गोवा विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर झालेल्या भूमिपुत्र विधेयकावरून गोव्यामध्ये वादंग चालू आहे। 2 दिवसापूर्वी जवळजवळ विधानसभा संपल्याच्या दुसऱ्या दिवशी गोव्यात ओटा म्हणून जी आदिवासींची संघटना आहे, एसटी कम्युनिटीची संघटना आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांनी पहिला आक्षेप घेतला या शब्दाला। भूमिपुत्र हे नाव तुम्ही या विधेयकाला देऊ शकत नाही, कारण बाहेरून येऊन इथं स्थायिक झालेल्या लोकांना त्यांची घरं कायदेशीर बनवणाऱ्या या विधेयकामध्ये भूमिपुत्र हा शब्द असू शकत नाही। कारण ते म्हणतात की आम्ही आदिवासी आहोत, आम्ही अनेक शतकं गोव्यामध्ये राहतो, तेव्हा भूमिपुत्र हे तुम्ही बाहेरून आल्यासाठी राहू शकत नाही। याच समाजाचे एक नेते जे आमदार आहेत ते प्रसाद गावकर, त्यांनी दुसऱ्या दिवशी या विधेयकावर टीका केली होती। आज महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने पत्रकार परिषद घेऊन म्हटलेलं आहे की अशा तऱ्हेचा भूमिपुत्र कायदा केवळ शब्द बदलून चालणार नाही, तुम्हाला हे संपूर्ण विधेयक मागे घ्यावं लागेल आणि त्यांनी या विधेयकातील त्रुटीही दाखवून दिलेल्या आहेत। असे अनेक आक्षेप आहेत। ज्यावेळी देशामध्ये आपल्या भूमिपुत्रांना संरक्षण देण्यासाठी त्यांना जमिनी, घरं किंवा सरकारी नोकऱ्या, सरकारीच नाही तर खाजगी क्षेत्रातील नोकऱ्याही त्यांना देण्याबाबत नियम कठोर बनवले जात आहेत, त्यावेळी अशा तऱ्हेचं विधेयक येऊन स्थानिकांना जे काही हक्क आहेत ते सौम्य करण्याचा प्रयत्न राज्य सरकार तर करत नाही ना, अशा तऱ्हेचा आक्षेप आणि शंका लोक व्यक्त करू लागलेले आहेत। आजच जी बातमी कर्नाटकातून आली ती अशी आहे, त्यांच्या एका आमदाराने एक नवीन कायदा बनवण्यासाठी प्रस्ताव पुढे ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये म्हटलंय खाजगी क्षेत्रातील उद्योग ज्यांना सरकारकडून कसलेही लाभ मिळाले नाहीत त्यांना सरकारी नोकऱ्या ज्या काही मिळणार आहेत त्या नोकऱ्यांमध्ये केवळ 10 वर्षांची वास्तव्याची अट असावी। म्हणजे तिथंही गोव्यासारखंच 15 वर्षांची वास्तव्याची अट आहे। तिकडं हा जर कायदा लागू केला 10 वर्षांचा तर अनेक बाहेरचे लोक येतील, अशा तिथल्या विचारवंतांच्या, बुद्धिवंतांचे आक्षेप आहेत। आणि तिथं त्याने इशाराही दिलाय अशा तऱ्हेचा जर कायदा झाला कर्नाटकामध्ये तर आम्ही आंदोलन करू। गोव्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे। गोव्यामध्ये आता गोवा मुक्त झाला 1961 साली, त्यानंतर जे काही वेगवेगळे प्रवाह जे आले त्यामुळे आज अशी भीती आहे की गोव्यातील अनेक मतदारसंघांमध्ये इथला स्थानिक माणूस अल्पसंख्याक होऊ शकतो। आजच आम्ही पाहिलं तर अनेक आमदार हे मूळ गोव्याचे नाहीये। लोकांना असं भीती वाटते। 66 सारखे असे काही तालुके आहेत जिथं इथल्या कॅथलिक समाजाचं प्राबल्य आहे, त्यांना आपले आमदार, त्यांना आपले लोकप्रतिनिधी इथून निवडून पाठवताना एक सतत मनात ठेवतात की आपला जो काही जिओग्राफिकल जो काही बॅलन्स आहे तो बिघडू नये। आणि त्यामुळे त्यांना अशी भीती वाटते की भाजपसारखा पक्ष त्यांचं जे काही प्राबल्य आहे ते अशा तऱ्हेचे कायदे आणून तो पातळ करतोय की काय, त्यांचा जे काही प्रभाव घटवतोय की काय, अशा तऱ्हेची एक भीती आहे। केवळ कॅथलिक समाजावर नाही परंतु गोव्याविषयी जागृत असलेल्या, गोव्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनाही असं वाटतं की आपलं राज्य चिमुकलंय। ते अशा तऱ्हेचे बाहेरचे लोंढे आणून त्याचं जे काही प्रभाव आहे, संस्कृती आहे, इथलं जे काही वेगळं कल्चर आहे ते कल्चर, ती संस्कृती पातळ केली जाऊ नये अशा इथल्या भावना आहेत। त्यामुळे मला वाटतं की आगामी काळामध्ये सरकारला या विधेयकावरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करेल, एक राजकीय आंदोलनही उभं करण्याचा प्रयत्न